अरे बापरे तुम्हाला भेटायला आले मी। हां ही बघा सापाची काय आहे कातडी। हां बघा विराट पण घेऊन आला। टाकतो दादाच्या पिशवीमध्ये। खाली उतरली चपलेने सगळा पाय ना घसरा होता म्हणून। तेच एक छोटंसं घर, छोटीशी गाडी बघितलं। सकाळपासूनचा वारा कधी आला? संध्याकाळ झालेली आहे। मग आत्ता वारा आला बघा। दिवसभर वारा नाही, आता वादळ येणार आहे वादळ येणार म्हणून सकाळपासून माझ्या मागे काम लवकर कर काम लवकर कर, वादळ येणार आहे। हा पण कुठे काय नाही बघा, आत्ताचा वारा आलाय। हा हे असं दिवसभराचं वातावरण आमच्याकडे। घेऊया काठी? नको चला आम्ही चाललो रानात। पिशवी एकच पिशवी घेतली मी। हा संध्याकाळचे वाजलेत 5 तरी अजून उजेड बघा किती आहे ते। लख्ख ऊन ऊन पडले ऊन। कुणाला आडा बंद कर। आज आमचा कुणाल पण येतोय बघा। कुणाल येतोय म्हणजे नवल, नाही तर तो ना क्लासवरनं आला की घराच्या बाहेर पडायला मागत नाही आणि गाडीचा दरवाजा उघडा आहे। चालेल ना? चला इकडं जायचं, आपल्या जुन्या घरी जायचं आपल्याला। आणि हे बघा ह्यांचं काय चाललंय, वडाचं झाड आहे ना झोके घेत आहेत। जमतंय झोका घ्यायला? कुणालची हाईट मोठी आहे म्हणून त्याला होईल। अरे बापरे पारांब्या कापल्या वाटतं ना? हां हा वारा बघा सुटला, मस्त वाटतं, थंडगार वाटतं बघा। हे इथे आंबे आहेत ना बापरे। गेल्या वर्षी ना आपण जमा करायचो, गेल्या वर्षी असे रस्त्याने पडलेले असायचे पोरं आणि आमच्या घराचं काम चालू असायचं ना, आम्ही अगदी जमा करत करत जायचो। सकाळी उठल्या उठल्या आम्ही पाणी मारायला यायचो ना घराला, तेव्हा टोपल्या भरून भरून आम्ही न्यायचो। हां काय नाही हो मोर काय नाही यावर्षी, बघू कुठं भेटलं तर। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आणि आता आम्ही संध्याकाळच्या वेळेत चालले रानामध्ये, म्हणजे बघूया करवंद काजू कैऱ्या काही मिळतात का बघायला चाललो आहे। आता बघू विराट आरोही मुंबई जर का भेटलं तर त्यांना पण घेऊन देणार। शाळेत गेले असतील आता, अजून आले नसतील। इथे जवळच आहे आपलं जुनं घर आहे ना, तिथेच आहे आपलं रान, तिकडे चाललो आहे। मग आता एक अर्धा पाऊण तासामध्ये परत येऊया, तुम्हाला पण दाखवते, थोडंफार शेअर करते तुमच्याशी पण। चला हे बघा कसं आमचं गाव एकदम सुंदर आहे, सुंदर। आणि असा पालापाचोळा सगळा पडलेला असतो झाडांचा। आवाज नाही ते पोरांचं, नाही वाटतं आलेत। 5:30च्या दरम्यान येतं शाळेत ना, अजून नाही कुठे आवाज, नसतील आले। आवाज असतो ना त्यांचा। चावी पण नाही आणली घराची। चावी आणायला पाहिजे तशा। करवंद दिसतात काय? जॅक ओरडते जॅक। पोरी कधी आल्या शाळेत ना? चला पोरींनो। काय तुम्हाला भेटायला आले मी। हा झालं काकांचं उभं राहिलं, हे काय मस्त झालं ग रिया, पण प्लास्टर नाही अजून केलेला। चला विराट चला, सावकाश का आम्ही थांबतो, घाई घाई करू नको। हा बरं ऑन याला, हा बघ एसटी नाही आली का? काकांचं आमच्या बघा चालू आहे, बाथरूमचं काम चाललंय आता। इथे भरपूर मोठं केलं। मग हे इथे बाहेरच्या साईडला काय भांडी बिंडी घासायला? हां चांगलं केलं। हां मग टॉयलेट पण इथंच घ्यायला पाहता ना काका, जास्त लांब नको टॉयलेट पण। हां तर बांधा बघू एक नवीन, त्यांना म्हणजे टॉयलेट पण इथंच बांधा ना, पावसात ना त्रास नाही। हा बस झाला। आतमध्ये बांधलाय? हां ते आंघोळीचं ना।
हे चांगलं. आणि हे इथे बाहेर भांडी घासायला रिया. करायची आणि भांडी घासायची. हां बरं झालं. हां चांगलं केलं चांगलं. गाडीचं आधी फुल आली ना इकडे, ही जागा वापरायला झाली. आज गुरं लवकर आली वाटतं ते बघ. काय कर रिया, गुरं म्हटलं लवकर आली आज. विराटचा खाऊन झाला. रॉनिया विराट औषध काय खाऊ आणलं का बघू गेलो असतं. चला म्हणू 3 वाजता दिली. आम्ही झालो काजू करवंद जमवायला. नको चाय नंतर आल्यावर पिते. विराट काय आहे तो विराट. हा आम्ही आता घरातनं पिऊन आलो ना, तरतरी आलेली आहे जराशी. परत दमूया ना आम्ही. मोठा घ्यायचा चांगला बाथरूम, एवढं लहान का घेतला मग. बरोबर आहे तेवढा ताप. ह्याच्या लेवलला आहे ना, ह्याच्या लेवलला नाही चिरा. नाही, वरती नाही घालणार. नाही नाही ह्याच लाईनीमध्ये आहेत ना. हा मग बरोबर आहे मग. त्याच लाईनीमध्ये आहे. आतमध्ये आहे ते दिसत नाही याच्यामध्ये. नाही त्यातली पिशवी आहे ना. मला हे आतमध्ये गेलं. आणि मग टाकी कुठे लावणार मग. टाकी टाकी कुठे लावणार मग. टाकी याच्या वरती. टाकी बाकी याच्यावर. चौकोनी घेणार अशी. तुमच्या बाथरूमच्या वर हा हा तशी. हा चौकोनवाली. 1000 लिटरची काय. चल मी आली रिया, चल जरा बघते. नको नको ग, चहा पिऊन आलो आम्ही. येऊन बघूया चाय बी आता. म्हणजे दूध हा का नाही. दूध सोया आता बघते देता काय मग. दूध नाही ग. आणि मी विसरले कुणाला पण सांगायला फोन करायला, नाही तर त्याने आणला असं बाजारात. आता बघते देता का. आज लवकर आलेत ना. कधी जायला 3 वाजता. का त्या ते रोज आता लवकरच येतो. बरं आहे, गरमी होती त्यांना रानात काय वाटतं. आता मिळत नाही, सगळीकडे आग लागली ना. हा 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 चला तिथे बांधल्या नाही. चल चल चला आली. विराट गलती तर घे. हा ही बघा सापाची काय आहे, कातडी. हिला हात नाही लावायचा, विषारी असते ना कातडी पण. बघ ही बघ इथे पडले रिया. सकाळीपासून सकाळच नाही ही बघ. आणि चांगली लांबलंच काय ग. काका गेलाच. जाऊ दे. ही बघ विषारी असते ना ग. ह्याची आहे, हा नाही वाटतं कोणतरी. हा ना, साईडला कर. मरू. तर झालं वाऱ्याने. ते होतं. हा. मला टाकून ना हे 4 जण पुढे गेले, कारण मी जरा राहिले गप्पा मारत. समीक्षा भेटली ना म्हणून. असं रान सगळं तर सुकत चाललंय. काट्या कुट्याचं आहे. कुठला खालच्या साईडला. हा आली आली आलं, जवळ आलं बघा. आता आता कुणालचे बाबा वाटत चढणारच झाडावरती. बघूया. ही बघा ही काज आहे इथं. कुणाल चढशील ना. हा कुणाल नाही चढतायत. ए सावकाश रे. हा बघा विराट. ह्या पोरांना इतकी सवय झाली असेल ना, त्यांना काय नाही भीती. कुणाल जमव फटाफट. इथे जवळ नाही नाही दाखवा. त्या साईडने जा, त्या साईडने जा बाबाच्या इकडनं. ए रॉकी कधी आला बाय. हा काढ काढ भाजीच्या. जवळ आहेत का. हा कोणाचा आहे. हा झाड कोणाचं आहे. हा वाला. हा ना. हा बघा हा पण वर आहेत. आता इथे जवळ कुठे दिसत नाही आहेत. कुणाला तिकडनं जावं त्या साईडने. इकडनं पडायला होईल. सावकाश. तू शूज घालायला पाहिजे होते बाबा. सँडल घालून स्लीपर घालवा लागते. सावकाश उतर. चला आता ह्यांना जमू दे पटापट. आरोही नाही कुठे दिसली. ही बघा आता ही फांदी ना कुणाने जरा खेचून पकडले म्हणून तुम्हाला दाखवते. ही बघा ही अशा बिया तयार झाल्या तर नरम दबत नाही बाय. सावकाश आहे. नाही नाही काढू मग. या बघा इथे पण आहेत. इथे बघा खाली जरा उतरण आहे ना त्याच्यामुळे. बाई बघू तुझ्या हातातले दाखव. आपल्याला मनस्वी दाखवते. ही बघा मृण्मयी. ही बघा ह्या तयार आहेत. हां हा बघा विराट पण घेऊन आला. टाकतो दादाच्या पिशवीमध्ये.
तुझ्या हाईट जास्त आहे ना कुणाल. सावकाश जा. ते चप्पल इथे काढून ठेव. चप्पल काढ आणि बिना चप्पलीचं जा. चप्पल हातात घे उतरताना. पिशवी खाली घेऊन जा. चला मी पण जरा मदत करते ह्यांना. हा पिशवी दिली ना तुझ्याकडे खाली. पिशवी दादाकडे बाय. कुणाला तू पहिल्यांदा बघितलं ना रे काजूचे हे का बघितलं होतं आधी. काढल्यात कधी काढला दापोलीला असताना. दापोलीला हां कुणाला तर हात लगेच पोचतोय बा. इथे तर भरपूर आहेत. चला आता पटापट जरा काढून घेते. ह्या बघा ह्या 2-3 आहेत ना मी काढले. ह्या बघा हा रस्ता जरा घसरण आहे ना. हा बघा तो रस्ता जरा घसरणीच आहे ना त्याच्यामुळे खाली उतरायला गेलं ना का पाय घसरणं. त्या पण तिथं खाली पडल्यात. हा बघा विराट चढला. ह्या बघा किती काजू ह्या बघा. मी की नाही चप्पल काढली आणि खाली उतरली. चपलेने सगळा पाय ना घसरा होता म्हणून. हवे ते कोकणाच्या खाली पडले. कुठे हा हिरव्या हिरव्या गार. हे वाला हे काय आहे कसली. हा विराट हे काय आहे. मला पण आता हां तर हे भरपूर असे पडलेले आहेत बघा. आणि आता आम्ही निघालोय. बस झालं थोडंसं काढलं. हा बघा रस्ता. हा रस्ता की नाही तर उतरणीचा आहे घसरणीचा. इथे करवंद नाही. चला चला काजू बघा झाले काढून. आणि आम्ही आता घरी निघालो. रियाकडे थोडा वेळ बसतो होतो. थोड्याशा गप्पा मारल्या चहा प्यायलो आणि निघालो. आता कुणाला गेलाय पुढे. घरी गेला तुम्हाला मी दाखवत्या. घेऊन पुढे थोड्याशा काढल्यात पण ती वाट ना जरा घसरणीची होती म्हणून जरा भीती वाटत होती. खाली डोंगर सगळं दिसत होतं ना खालच्या साईडला. आणि आता अंधार व्हायला आलेला आहे. 6:45 वाजले संध्याकाळची. संध्याकाळ झाली तरी इथेच आहे. कोण कोण हा हे बघा पुरं. आणि रॉनी चाललंय आपल्याला सोडायला. आज सकाळच नाही आलेलं नाही रॉनी. त्याला हाड्यांच्या भोवती असतात ना. जॅक नाही आला जॅक. हे बघा दिवस मावळायला आलाय. आपण आता आलो. वडाचं झाड आहे ना तिथे. मगाशी बघा कुणाला झोके घेऊ ना तिथे. आणि ते बघा समोर आपलं घर. असं मस्त निसर्गरम्य डोंगरात बसलेलं छोटंसं घर. हां किती छान दिसतं ना इकडनं. हां वरती घर बांधायचं कुठे. आणि पाण्याची काय सोय करणार वरती घर बांधून. पण हे हा जो व्ह्यू आहे ना खूप सुंदर आहे बघा. असं डोंगर आणि मध्येच एक छोटंसं घर छोटीशी गाडी आणि हा लाल रस्ता. हा जो वळणाचा रस्ता बघितला ना का एकदम मस्त वाटतं बघा. संध्याकाळचं पण वातावरण खूप छान असतं. सगळ्यात चांगलं वातावरण असतं सकाळचं. आता पक्ष्यांचा आवाज नाही ना पण संध्याकाळचा. मला सकाळचंच मला खूप आवडतं. एनर्जी कामाची सकाळची भरपूर असते. दुपारचं नको असं वाटतं. दुपारी काही काम नको असं वाटतं. सकाळचा टायमिंग चांगला असतो. तो बघा कुणाला आतमध्ये बसलाय आणि काहीतरी करतोय. रॉन्या चपाती हाय वाटतं. हां चला हाय चपाती. आज दिवसभर आलेलं नाही रॉनी.
जॅक येऊन गेलेला. चला आपलं पण सगळं आवरायचं आहे आता. लाकडं बिकडं जमा करायची संध्याकाळची, उद्याला सकाळला पेटवायसाठी. आवरायला ना ह्या बघा काही कवळे आहेत काही इतक्या बिया निघाल्या ना, बरोबर काढलं ना, काय माहिती बारीक बारीक दिसत आहेत. हे बघा ही साईजच लहान आहे, पण हे बघा ही छोटी तयार झाली बघा, लहान साईज आहे. छोटे साईजचे बारक्या साईजचे. आणि ह्या बघा ह्या कैऱ्या ह्यानं काल काढल्या होत्या कैऱ्या, तुम्हाला दाखवायचं राहिलं, आता माझ्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला दाखवते. काल कुणालचे बाबा, कुणाल आणि कोण होतं, विराट नाही साहिल आणि कोण अक्षय ना, चौघांनी काढल्या. ह्याचं ना मला पन्ह बनवायचं आहे. आता बघते कैरी खाऊन, मला वाटतं आंबट असेल तर मग पन्ह ना बघूया बनवूया की नाही ते. पण इतकं सगळं खजाना निघालेला आहे बघा. आता वेळ काढून ना ह्या साफ करूया. साफ करायला भरपूर वेळ जातो. करवंद पण बघा होती, पण करवंद जरा लांब होती ना, त्याच्यामुळे राहू देत. गेला रॉनी आला होता ना, त्याला चपाती घातली. आता बघा अंधार व्हायला आलाय. मग एकदा अंधार झाला ना मग ते जायला मग घाबरतात. मग त्यांना घरी सोडायला जावं लागतं. तो जॅक पण तसंच आणि रॉनी पण तसंच. मग त्याला आता दम देत आहेत कुणालच्या बाबा, आणि त्याला सांगतात तू घरी जा पहिला, कारण कधी पण आता काळं खोल 1-5-10 मिनिटात. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.